नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अर्धा किलो शाबू तांदळाची खिचडी बनवून दाखवणार आहे। खूप साऱ्या अशा मुलींनी सांगितलेलं की आम्ही एक जागेवर राहतो कामासाठी, तर आम्हाला अर्धा किलोचीच तुम्ही दाखवा आणि त्याच्यामध्ये बटाटे पण टाकून दाखवा। तर हे बघा, अर्धा किलो शाबू तांदूळ मी भिजत घातले होते रात्री। कमीत कमी 8 तास तरी शाबू तांदूळ भिजले पाहिजेत। बघा, अशा पद्धतीत मऊ एकदम भिजतात। आणि शाबू तांदूळ कसे भिजवत घालायचे हे जे पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे। त्यासाठी बघा, 250 ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत। बरोबर वजनानं 250 ग्रॅमच आहे। त्याची साल काढून बघा, छोटे छोटे तुकडे करून मी पाण्यातच ठेवलेले आहेत। जर पाण्यात जरी ठेवले ना तर 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे। त्यात टाकायसाठी बघा शेंगदाणे, 250 ग्रॅम शेंगदाणे मीडियम गॅसवर एकदम खरपूस भाजून घ्यायचे। आणि त्याची तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साल काढू शकता, आणि जर नाही काढली तरी चालेल। आणि मिक्सरला बघा अशा पद्धतीमध्ये बारीक करून घ्यायचे। कढई गरम करत ठेवलेली आहे। गॅस आहे आपला मीडियम। त्याच्यामध्ये आपण टाकायचे तेल। आता हे तेल कोणतं आहे तर हे तेल आहे शेंगतेल। आम्ही शेंगतेलच खातो, आम्ही दुसरं तेल कोणतं खात नाही। तर ही 1 पळी तेल टाकलेलं आहे अर्धा किलो खिचडीसाठी। तुमच्या आवडीनं कमी जास्त पण तुम्ही करू शकता। आणि बिन तेलाची जर खिचडी पाहिजे असेल तर मी ती पण अपलोड केलेली आहे, त्याची पण लिंक ह्या रेसिपी खाली भेटेल। तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे। त्याच्यात टाकायचे आपल्याला हे बटाटे। पूर्णपणे बघायचं पाणी निथळून घेतलेलं आहे। चाळणीमध्ये काढून घ्यायचे। थोडंफार असं पाणी त्याला राहतंच। आता हे काय करायचं, मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे। एकसारखं बघा 2 ते 3 मिनटं मी मीडियम गॅसवर असं परतून घेतलेलं। आता तुम्हाला मी सांगते, हे बटाटे जर तुम्हाला कच्चे टाकायचे नसेल का नाही तर शिजवायचे, साल काढायचे, छोटे मोठे तुकडे आवडीप्रमाणे करायचे आणि तसे टाकले तर चालते। आणि असे एकसारखे जरी हलवून तुम्ही जरी त्या तेलामध्ये जरी भाजून घेतले तरी चालतील। आता बघा मस्त असा भाजला गेलेला आहे बटाटा। बटाटा भाजायला वेळ लागत नाही, की तुकडे होतात त्याचे। अशा पद्धतीमध्ये भाजला गेलेला आहे। आता गॅस थोडासा मी तर बारीक करणार आहे। त्यात टाकायचे आपल्याला मिरची। आता ह्या मिरची 1 चमचा घेतलेली आहे, फक्त मिरची आहे, हिरवी मिरची। आणि तिखटवाली आहे, तर अर्धा किलोसाठी ही मी 3 ते 4 मिरच्या फक्त ह्या कुटून घेतलेल्या आहेत। तर तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। तर तुम्हाला जर हिरवी मिरची जर नसेल खायची तर मिरची पावडर पण घेतली तरी चालेल। आता ही 2 मिनटं मी परतून घेते। 2 मिनटं बघा बारीक गॅसवर मी परतून घेतलेलं आहे, जेणेकरून जी आपली जी मिरची टाकली होती कुटलेली ती चांगली भाजली गेली पाहिजे। आणि त्याची चव जी आहे ना ह्या बटाट्यामध्ये मिक्स झाली पाहिजे। अशा परतून घ्यायचे। आता त्यात टाकायचे आपल्याला हे बघा शाबू तांदूळ मी मोकळे करून घेतलेले आहेत। मस्त असे भिजतात बघा। तर तुम्हाला कसे भिजवायचे त्याची पण रेसिपीची लिंक ह्याच्या खाली तुम्हाला मी देते। तर हे टाकून घ्यायचं। आणि गॅस आपला बारीकच आहे। मिरची टाकल्यावर मी परतायसाठी गॅस बारीक केलेला। त्यात टाकायचे बघा हे शेंगदाणे, जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत। 250 ग्रॅम टाकलेले आहेत अर्धा किलोसाठी। अर्धा किलोसाठी 250 ग्रॅम बटाटा आणि 250 ग्रॅम शेंगदाणे। गॅस आता केलेला आहे मीडियम। आणि मीडियम गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटं आपण आता हे सगळं एकसारखं आपण पहिलं परतून घेऊया। 2 मिनटं बघा एकसारखं मी परतून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं हे जे शेंगदाण्याचं कूट, बटाटा, जे आपण मिरची टाकली होती हे सगळं एकजीव झालं पाहिजे। आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे चवीनुसार मीठ। तुम्ही बटाटा जेव्हा परतताना तेव्हा मीठ टाकू नका, नाही तर काय होतं माहिती आहे का, खरट असं लागतं घास खाताना। आता हे तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचे। मी 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता गॅस केलेला आहे मी मीडियम। आणि मीडियम गॅसवर आपल्याला त्याला एकसारखं असं हलवून परतून घ्यायचं। जर बारीक गॅसवर जरी तुम्ही घेतलं तरी चालेल, फास्ट गॅसवर जरी तुम्ही केलं तरी चालेल, पण परतून चांगलं घ्यायचं, जेणेकरून त्याची चव छान येते मग खिचडीची। 3 ते 4 मिनटं झाले बघा, मी एकसारखे असे परतत आलेली आहे। सारखं हलवत राहायचं मीडियम गॅसवर। असा कलर चेंज झाला पाहिजे, लक्षात ठेवायचं। जे आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकतो ना त्याच्यामुळे असं थोडंसं तेल सुटतं आणि मस्त अशी होते बघा। अशा पद्धतीत करायची, जास्त वेळ लागत नाही आणि काय नाही, असे परतायचे एकसारखे, छान लागते। 1 नंबर बघा। अशा पद्धतीने करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।